आता अभिमानानं बोला माझं सोलापूर न्यूज चॅनेल. राज्यातील विविध जिल्हा परिषदांमधील सुमारे 6,000 जास्त रिक्त पदे भरण्यासाठी जानेवारी ते मे महिन्यामध्ये भरती मोहीम राबवण्याचा निर्णय ग्रामविकास विभागानं घेतला आहे. राज्यातील विविध जिल्हा परिषदांमधील सुमारे 6,000 अधिक रिक्त पदे भरण्यासाठी जानेवारी ते मे दरम्यान भरती मोहीम राबवण्याचा निर्णय ग्रामविकास विभागानं घेतला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेतील गट क्रमांक क मधील सर्व संवर्गातील रिक्त पदांच्या 80% पदे जिल्हा निवड मंडळाच्या माध्यमातून भरण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्यात महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोरोनामुळे मे 2020 मध्ये सरकारी नोकर भरतीवर बंदी घालण्यात आली होती. कालांतराने भरतीवरील ही बंदी मे महिन्यात उठवण्यात आल्यानंतर जिल्हा परिषदामधील गट क मधील सर्व रिक्त पदे भरण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार सप्टेंबरमध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभागाशी संबंधित आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य पर्यवेक्षक अशी पदे भरण्यासाठी जिल्हा निवड मंडळाच्या माध्यमातून भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. मात्र शिंदे फडणवीस सरकारने काही दिवसांपूर्वीच प्रक्रियेला स्थगिती दिली होती. मंगळवारी या भरतीवर स्थगिती उठवताना गट क्रमांक क मधील सर्व संवर्गातील रिक्त पदे भरण्याचा निर्णय ग्रामविकास विभागानं घेतला आहे. त्यानुसार वाहन चालक आणि शिपाई ही पदे वगळता अन्य सर्व पदे 80% भरण्याची परवानगी जिल्हा परिषदांना देण्यात आली आहे. ही भरती प्रक्रिया जिल्हा परिषदेला जिल्हा निवड मंडळामार्फत राबवण्यास परवानगी देताना ग्रामविकास विभागानं भरतीचे वेळापत्रकही जाहीर केले आहे. त्यानुसार 1 ते 7 फेब्रुवारी 2023 भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार असून एप्रिलमध्ये लेखी परीक्षा होणार आहे. संपूर्ण निवड प्रक्रिया मे अखेरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना जिल्हा परिषदांना देण्यात आल्या आहेत. माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.